नमस्कार. आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूयाच्या काही ठळक घडामोडींकडे. वनक्षेत्र असतानाही एरवी तरुणांचा धांगडधिंगा आणि मद्यमेश्वान्या यामुळे वन्यजीवांची झोपमोड करत रात्रंदरात्र गजबजणाऱ्या योरमध्ये यंदा जागतिक वन्यजीव दिनी मात्र शुकशुकाट असणारे. वन्यजीवांचं संवर्धन संरक्षण याबाबत जनजागृती करण्यासाठी साजऱ्या करण्यात येणाऱ्या जागतिक वन्यजीव दिनी म्हणजेच आज 3 मार्च रोजी येऊरमध्ये एकाही कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं नाही. ठाणे वनक्षेत्र रक्षणाची जबाबदारी असलेल्या वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयाला या दिवसाचा पूर्णपणे विसर पडल्याचं दिसून येत आहे. ठाणे वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयांतर्गत 6000 हेक्टर क्षेत्रफळावर पसरलेल्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या येऊर वनपरिक्षेत्राबरोबरच तब्बल 3 महापालिकांच्या वनपरिक्षेत्रांचाही समावेश आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाअंतर्गत असलेलं येऊर वनपरिक्षेत्र 2000 हेक्टर परिसरावर पसरलंय. येऊर वनपरिक्षेत्रात येऊरसह चेन्ना नागला बंदर मानपाडा घुडबंदर इत्यादी परिसराचा समावेश होतो. ठाणे मीरा भाईंदर आणि वसई विरार या 3 महापालिकांच्या हद्दीत येऊर वनपरिक्षेत्र विभागलं गेलं असून या परिसराचा आवाकाही मोठा आहे. त्यामुळे या भागात मोठ्या प्रमाणावर वन्यजीव संपदा आढळते. तसंच वनपरिक्षेत्राभोवती नागरिकीकरणाचा रेटा वाढत असल्यानं वन विभागाच्या हद्दीत अतिक्रमणांचा धोका अधिक असतो. त्यातच वन्यजीवांचं संरक्षण करण्याची संपूर्ण जबाबदारी ही वन विभागाची आहे. मात्र यावर्षी जागतिक वन्यजीव दिनी वन विभागाला वन्यजीवांचा विसर पडल्याचंच दिसून येत आहे. जंगली पशुपक्ष्यांची शिकार तसंच त्यांचा दुर्मिळ वनस्पतींचा चोरटा व्यापार येथील स्थानिकांच्या मदतीशिवाय शक्यच होणार नाही. त्यामुळे असं न करण्याबाबत जनजागृतीचं काम या वन्यजीव दिनानिमित्त करण्यात येतं. निसर्गाच्या साखळीतला प्रत्येक घटक जीवसृष्टीसाठी महत्वाचा असतो. त्याचबरोबर वन्यजीव हे आपले शत्रू नसून मित्र आहेत. त्यांचं संगोपन संरक्षण करणं हे प्रत्येक मानवाचं आद्य कर्तव्य आहे. जंगलाचं संरक्षण करण्याची गरज आणि त्याचे मानवी जीवनावर होणारे परिणाम याबाबत जनजागृती या निमित्तानं केली जाते. मात्र या संदर्भात उपक्रम यंदा राबवण्यात येणार नसल्याची माहिती परिक्षेत्र वन अधिकारी संजय वाघमोडे यांनी दिली आहे.